हरमलचे दुर्वाकूर कला केंद्र आणि कला संस्कृती संचालनालयाच्या जोडपालवान पेडणे वाठारात 18 वर्सां परस चड पिरायेच्या भुरग्यां खातीर दुर्वाकूर अभंग सम्राट 2023 ही सर्त पेडण्यां घडोवन हाडली। कलाकारांक सदांच आपलो आनी सरकारचो तेंको आसतलो, आमदार प्रवीण आर्लेकारान सांगले। पळयात। गेले 20 जुलयाक ह्या स्पर्धेची प्रारंभ जालो आणि 1 शेनवार आणि 6 रविवार अशें मेळून आयज आमी उपात्य फेरीत पेडणे गांवांत आसा। 5 सेंटराचेर आमी 4 स्पर्धक वयर काडले आणि 20 जाणांक आमी क्वॉर्टर फायनली काडलेले, तेची लढत मांद्र्या जाली आणि त्या 20तले 10 आमी सेमी फायनली काडले, जी आयज पेडणे हांगा जाता। कितें कला आमची आहा पळय ती राखून दवरपाची खूब गरज आसा आणि जे आमचे कलाकार आहा जे पेडण्यान, कारण पेडण्यान आमची कलाकारांची खाण आणि जे पळय कलाकार आहा तेंच्यांनी आपले ज्ञान हे आमच्या भुरग्यांक दिवपाची खूब गरज आसा आणि जी पळय आयज हेंच्यांनी इनिशिएटीव घेतलेली आहा, म्हाका अशें दिसता कितें ही कला हेच्या फुडें अशी टिकून उरतली कशी दिसता आणि आयज तेंच्यांनी हांव अप्रिशिएट करता तेंकां आणि तेंच्यांनी ही इनिशिएटीव बरी घेतलेली आसा। आमची जी कला म्हणजे पेडणे ही कलाकाराची खाण असे म्हणतात, तसेच खास ही पेडण्यान निवडली म्हणजे पेडणे तालुक्यान निवडली, तशीच आमच्या नगरपालिके क्षेत्रान ही खास एक त्यांची अभंग सम्राट यांच्यानी निवडलीबद्दल त्यांचे खऱ्या संस्थेचे होते धन्यवाद खरे करता। ही 5 केंद्रातून जवळजवळ 90 स्पर्धकांमधून अतिउत्तम असे 10 स्पर्धक उपांत्य फेरीसाठी आम्ही मांद्रे येथे निवडले होते आणि मागच्या रविवारी मांद्रे येथे उपांत्य फेरी ज्याला आपण क्वार्टर फायनल म्हणतो ही यशस्वीरित्या संपन्न झाली होती आणि या 20 स्पर्धकांमधून प्रज्ञावंत, प्रतिभावंत असे, गुणवंत असे 10 स्पर्धक आजच्या या उपांत्य फेरीसाठी पात्र ठरलेले आहेत। गोवा 365 खातीर संदीप कामुलकार, समृता खणगावकार आणि शिवानी सांगेलकार।